आपला ब्रँड आहे प्रत्येकाच्या लहानपणीचा. आणि पण हा जो द्वारका द्वारका हां आणि बोंबील बोंबील आहे. आणि मॉलमध्येच तुम्हाला फिश मार्केट बघायला भेटते. हे झिंगा काय एका हातात बसत नाही एवढा कांदा आहे. असला कांदा आहे का आपल्याकडे? अरे अरे नको पिऊ. अरे बस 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 त्याने संपवले. काय आपल्या रस्त्यावरच्या मार्केटला पण असंच भेटते करू पाहिलं चप्पल रिक्षा. ते मी तुम्हाला सांगू शकणार नाही. तुम्हाला माहिती आहे ते कशाचं मटन आहे? 90 रुपयाला 8 खेळे. 90 रुपयाला 8 आपले तर 90 रुपयाचे 8 पाव पावशेर भेटतात. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या दुबईच्या ह्या चौथ्या दिवसामध्ये. 8 वाजल्या संध्याकाळचे 4. आम्ही थोडंसं आता हॉटेलमधनं बाहेर येऊन थोडंसा फेरफटका मारायला चाललो आहे. या ठिकाणी बघू शकताय एक छोटी मोठी मार्केट आहे. हे मार्केट आपण जरा बघूया, एक्सप्लोर करूया. आणि आत्ता आपण ह्या रस्त्याने चाललो आहे. जो रस्ता खरं तर मेन रोड आहे दुबई सिटीचा. आणि इकडे आजूबाजू बघू शकता. इकडे दुकानं तुम्हाला जास्तीत जास्त दुकानं दिसणार आहे ती आहे सेंट वगैरे याची. कारण की इकडं आत्ताराला खूप महत्त्व आहे, परफ्युमला खूप महत्त्व आहे. आणि तुम्हाला दुसरे म्हणजे या ठिकाणी जे सुका मेवा आहे म्हणजेच सुका मेवा बदाम खजूर या गोष्टीत मला भरपूर या ठिकाणी पाहायला भेटेल घेता येईल. तर आता पण इथे एक मॉल दिसतो आहे. हा 24 तास ओपन असणारा मॉल आहे. आणि 1 to 10 ह्याचं नाव आहे. 1 to 10 म्हणजे 1 धिरमपासून ते 10 धिरमपर्यंत वस्तू तुम्हाला इथं पाहायला मिळेल. त्या वस्तू आपण बघूया नक्की कुठल्या कुठल्या आहे ते आपण बघू. ह्या मॉलमध्ये जायचं आहे. सगळे मॉल तुम्हाला एअर कंडिशन आहे. कारण की बाहेर इतकी गरम आहे की तुम्हाला आतमध्ये एअर कंडिक्शन शो पर्याय नाही. तर भरपूर मॉल दिसतात आजूबाजूला. पण आपण हा मॉल थोडासा जाऊन बघूया आतमध्ये नक्की काय आहे या मॉलमध्ये. झालं ना मस्त की मॉलमध्ये यायचं. मॉलमध्ये वेळ निघून जातो आहे. भरपूर वस्तू आहे बघा सगळं तुम्हाला बघत आहे. शाळेच्या वगैरे बघा. हे फुग्याचं पाकिट 6 दिरमला आहे. तुम्हाला मी सांगतो की एका दिरमची जी प्राईज आहे जे आत्ताच्या मार्केटनुसार 23 रुपये 50 पैसे. त्यामुळे तुम्ही जोडत जा की 10 दिरम म्हणजे 230 रुपये, 1 दिरम म्हणजे 23 रुपये. अशा पद्धतीने तुम्ही जोडत जाऊ शकताय पैसे. इथं सगळे तुम्हाला अशाच वस्तू पाहायला भेटत. कपडेसुद्धा आहे. कपडेसुद्धा 15 दिरममध्ये 10 दिरम 15 दिरम 9 दिरम असेच त्याची प्राईज लिस्ट आहे. हे बघा तर आत्ता आपण आलो आहे टॉईजच्या डिपार्टमेंटला. आणि तर तुम्ही बघूच आहे टॉईजमध्ये तुम्हाला भरपूर प्रकारच्या गाड्या बघायला भेटतात. अख्खे सगळं हे टॉईजनेच भरलं आहे. टॉईजमध्ये गाड्या इतक्या आहेत. तुम्ही कुठलीही गाडी इथं 10 ते 15 दिरमच्या आतमध्ये घेऊ शकताय. $230 जत्र आहे. तसं रेटमध्ये विचार केला तर थोडाफार फरक आहे, जास्त नाही. आणि इकडले ज्या वस्तू आहे ह्या बऱ्यापैकी मेड इन इंडिया आहे. म्हणजे टॉईज सोडून बाकीच्या जो वस्तू बघितल्या ह्या टॉईज सगळ्या चायनाच्या आहे. ह्या चायना मेड आहे. पण बाकीची जी तुम्ही भांडी वगैरे बघितली किंवा बाकीच्या ज्या गोष्टी बाकीच्या वस्तू दाखवतो मी तुम्हाला त्या बऱ्यापैकी आहे ना इंडियन जास्त आहे. तर या ठिकाणी इंडियन लोक बांगलादेशी तमिळनाडू केरळ या ठिकाणची लोकं सगळ्यात जास्त इकडं आहे. मला तर काय तुला आवडीचं आहे सगळ्या गोष्टी. लेडीज कंपार्टमेंट म्हणलं काय बोलायलाच नको. हे बघा बॅगे वगैरे बघू शकता. हे बॅगे 12 दिरमला 8 दिरममध्ये 3, 3.5, 10, 10 एक 5 दिरममध्ये सगळं लेडीज वस्तू तुम्हाला इथं बघायला. बॅगेमध्ये भरपूर
ऑप्शन आहे तुम्हाला, भरपूर बॅग, हँडबॅग आहे, लहान मुलासाठी असले शॉर्ट बॅग आहे. हँडबॅगमध्ये बघा इतक्या प्रकारचे मॉडेल आहे हँडबॅगमध्ये. आपण जसं आपल्याकडे डीमार्ट आहे, डीमार्ट सारखंच आहे हे बघा, डीमार्ट सारखेच ट्रे वगैरे आहे आणि त्याच्यात सगळ्या सँडल चप्पल 8 दिरम, 8 × 16 = 160 आणि ते 170 रुपयाला चप्पल, 170 रुपयाला काही 9 दिरमला आहे, 9.99 हे लक्षात ठेवा, 8.99 म्हणजे 9 दिरमच आहे ते. त्यामुळं थोडंसं असं वाटतं 8 आहे. इथले चॉकलेट चांगले फेमस आहे, पण बघू आपण घेऊ. खाण्यापिण्याच्या गोष्टी बघा, 7 रुपयाला आहे ही डेअरी मिल्क रोस्टेड आलमोडा, रोस्टेड आलमोडा 140 रुपयाला आहे, 140 रुपयाला. आलमोडा किटकॅट सगळे चॉकलेटच आहे, इथं सगळे चॉकलेट 9×2 = 18 आणि वरचे 3×9 = 27 झाले 18 = 195 रुपये, 195 रुपयाचे. पाण्याची बॉटल 1.5 दिरमला आहे, 1.5 दिरम म्हणजे 23, 40 रुपयाला म्हणजे 40 रुपयाला पाण्याची बॉटल. रेडबुल 9 दिरमला आहे, हे साधारण 190 रुपयाला आहे, 190 रुपयाला रेडबुल आहे. रेडबुलचे 2-4 प्रकार आहेत, पाहिजे 2-4. हे आपल्याला भेटती आहे, हे एडिशन आहे, हे एडिशनमध्ये आहे, हे येलो एडिशन आहे, ब्ल्यू एडिशन आहे, व्हाईट एडिशन आहे आणि शुगर फ्री. इतक्या प्रकारचे आपल्याला जर रेडबुल बघायला भेटतात. पाण्याची बॉटल बघा, 1 दिरमला अर्धा लिटर 23 रुपयाला 1/2 लिटरची बॉटल आहे आपली, इथं 20 रुपयाला भेटते. काय दूध मिल्कचे कॅन्ड बघ कसे, 2 लिटरचे दुधाचे कॅन्ड आहे, 2 लिटरचे आणि असे येतात ऑइलसारखे. इथं छोटं पण आहे, आपल्याकडे पिशव्या नाही आहे, बॉटलमध्ये दूध आहे डायरेक्ट. काय अजून काय रे, प्युअर मॅजिक आपले इकडले पार्ले जी कितीला आहे, पार्ले जी इकडे पण आहे बरं का, आपला ब्रँड दुबईमध्ये पण आहे. तर हा जो पार्ले जीचा पुढं आहे, जो आपला ब्रँड आहे प्रत्येकाच्या लहानपणीचा, आणि पण हा जो मॅन्युफॅक्चर होतो तो इथंच होतो आहे, इथलाच ॲड्रेस आहे दुबईचा. आणि याचे जे रेट आहे हा 13 रुपयाला आहे, जो आपल्याला 4 रुपयाला आहे तो इथं 13 रुपयाला आहे. बिस्किटचे प्रकार जे आपल्याकडे आहे तेच आहे, पण रेटमध्ये आणि ब्रँडिंगमध्ये थोडासा फरक आहे, आणि सगळी मॅन्युफॅक्चरिंग इथंच होते, त्याची प्रोडक्शन इथंच होतं आहे, आपल्याकडनं नाही येत इथे. तर इथं आहे चार्जर वगैरे, चार्जरची प्राईस त्यांची 260 रुपयाला आहे, 260 रुपयाला आहे.
दहा दिरम वाली आहे हे, 12 दिरम, 12 12 मल्टी चार्जर आहे, हां मल्टी चार्जर आहे, जो आहे 10 दिरमला स्मार्ट घड्याळ जो चार्जर आहे तो, आणि यांचा जो चार्जर आहे तो आपला इनसारखा नाही आहे, असं चार्जर आहे. याची जी पिन आहे ती वेगळी आहे, आपल्याकडे असतात त्याच्या पिना वेगळ्या असतात. 15 दिरममध्ये शर्ट आहे सगळे, 15 दिरम, 10 दिरम, 260 रुपयाला. इकडं पण टी शर्ट वगैरे, टी शर्ट आहे बरी आहे, जरा चांगली 10 दिरममध्ये सगळे, 10 दिरमवाले सगळे वेंडे 260 रुपयापर्यंत, 260. चप्पल पण बघा, चप्पल पण 15 दिरम, 10 दिरम, त्याच्या आतमध्येचे सगळ्या, कुठलं पण बूट घ्या 15 दिरममध्ये. हे बूट चांगले वापरून सोडून द्यायचे. हे बघ आहे का चपला बूट, इथे बघा, इथे एक तुम्हाला बिअर भरलेला ग्लास आहे सुषमा, पेर आहे बिअर, पिऊन टाक, टाक पे. अरे अरे नको पिऊ, अरे बस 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 बस, त्याने संपवलेली, मस्त केलं आहे बघा. हे वाटतच नाही बघा, अरे असं वाटतंय भरलेली आहे, पूर्ण भरलेली, असं हात घालत पूर्ण खालीपर्यंत हात जाते, काहीच नाही बघा, मस्त शोभेचे. एक ग्लास बिअरचं प्यायलंय मी आता, बस झालं, जास्त प्यायण्यात काय मजा नाही. होम डेकोर करण्यासाठी वस्तू आहे, फुलं वगैरे, नको ॲपल, छोटा आहे ना, छोटा आहे ना. अरे हे बघ वरच बघ, हे बघ त्याच्या वरच्या द्राक्ष डोंगळी. इथं सेल वगैरे बघू शकताय, पण सगळ्यांचं रेटची तुलना केली तर जास्तचे. हे नॉर्मल सेल आहे, 12.5 120 ते 130 रुपयाला हे जोड आहे, चार सेलांचे, महागच आहे वाटते थोडीशी. आणि तुम्हाला जसं आपण म्हणतो ना की आपण हार्डवेअरमध्ये जातो आणि हार्डवेअरमधल्या आपल्या सगळ्या गोष्टी एका हार्डवेअरमध्ये भेटतात, तसं इथं हार्डवेअर नाही आहे, त्याच्यासाठी तुम्हाला अशा मॉलमध्ये येऊनच बघू शकताय. हे तुम्हाला स्क्रू बघू शकता, वेगवेगळे स्क्रू आहे, हे तुम्हाला वायर वगैरे हे करण्यासाठी क्लॅम्प आहे, हे स्क्रूचे प्रकार बघू शकता आहे. म्हणजे जे काही तुम्हाला याच्यामध्ये, हे बघा एक खिळे 4 दिरमला आहे, किती खिळे, 1 2 3 4 5 6 7 8 8 खिळे 4 दिरमला, म्हणजे 4 × 2 = 8, म्हणजे साधारण 90 रुपयाला 8 खिळे, 90 रुपयाला 8, आपले तर 90 रुपयाचे आत पावशेर भेटतात. हा फरक आहे रेटमध्ये, भरपूर फरक आहे. मी हे बघा सगळं तेच आहे जे तुम्ही हार्डवेअरमध्ये आपण जसं घेतो ते सगळ्या गोष्टी तुम्हाला इथे बघायला भेटतात. स्क्रूड्रायव्हर वगैरे, स्क्रूड्रायव्हर छोटाचा पंप आहे, हे जसं आपल्याला फावडं असतं ह्याचा उपयोग करतात. फावडं तर काय आता इकडं काही फावडे वगैरे तसं काही भेटत नाही. पक्कड वगैरे बघू शकताय, वेगवेगळे पक्कड पण आहे, रस्सी, पक्कड, चेन, पाने, स्क्रूड्रायव्हर, हे काय बघा छोटासा वजन काटा आहे, मस्त सेलवरती चालतं वाटतं असा. मला हे बघा असं चेन आहे,
आता वाढला की चालू होता असं सेल नाही आहे आहे हे बघ पुढं घे बघा मित्रांनो हे 0-0 आहे वाढलं की चालू होतं आहे पण युनिट के जीमध्ये नाही जमत काय करणार आता नाही जमत कसं काय माहिती नाही जाऊ दे हां नाही जमत ते नाही जमत हे बघा होल्डर बिल्डर होल्डर वगैरे सगळे इथं असेच घ्यायचं आपल्या हाताला काय वाटन ते जे पाहिजे ते असे होल्डर ज्या अँगलचे पाहिजे ज्या प्रकारचे पाहिजे ते होल्डर घ्यायचे बटनं सगळं जसं बुफे असतं तसं जे कारण की इथं हार्डवेअरची दुकानं नाही आहे आणि पिनाचे चार्जर वगैरे बघा हे जे आपले युनिव्हर्सल जे लोक भारतात नाले ते असे वापरतात हे वापरून त्याला दुसरा चार्जरवरती लावतात आणि इकडे बल्ब वगैरे हे बघा 22 वॅट आपले जवळ इथे 210-220 रुपयाला आहे हा पण सेमच येतो असा सेम प्राईस याची बॅटरी 13 दिरमला बॅटरी एवढा छोटी लाईट सौर पॅनल आहे छोटीशी लाईट आहे तुम्ही कुठं पण पोर्टेबल घेऊन जाऊन तिला चालू करू शकता पोर्टेबल आहे छान पोर्टेबल लाईट 15 दिरमला चार्जिंग नाही वाटते आहे चार्जिंग आहे दिसत नाही आहे पण चल 15 दिरमला आहे ही लाईट इथल्याप्रमाणे आपल्याला 10 दिरम 15 दिरम इथल्या लोकांच्या मनाने ते कमी आहे पण जर आपल्या पैशामध्ये कन्व्हर्ट केलं तर ते जास्त आहे पुन्हा एकदा इकडे बघितलं जर आपल्याला स्टेशनरीच्या गोष्टी पाहायला भेटेन ज्या स्टेशनरीची दुकानं असतात तसं एक एक कंपार्टमेंट आहे या कंपार्टमेंटमध्ये तुम्हाला स्टेशनरीचं सगळ्या वस्तू एकाच वेळेस बघायला भेटेन हे बघा स्टेशनरीमध्ये कलरमध्ये बघू शकते होलसेलमध्ये जे सगळे स्टेशनरीच्या वस्तू हे पेटी कशाची आहे सुषमे हे बघ ते हे बघा स्टेशनरीचे वाव सगळं जे ड्रॉइंगच्या पेन वगैरे पेन्सिल कलर सगळं कॉम्बोचे आणि तुम्हाला असं पेंट करायला ड्रॉइंग बुक पण दिलेले छान छोटंसं असं लॉक होतं आहे ते इकडनं लॉक तरी तर तुम्ही टेबल कवर बघू शकताय जितका पाहिजे तुम्ही तितका घेऊ शकता इथं कापून मीटरवरती असं मीटरमध्ये कापून देऊ शकता तुमचं टेबल किती लांब आहे किती लांबीचं आहे त्याच्यासाठी तुम्ही त्या मापाचा घेऊ शकता लहान मुलांचे कपडे लहान मुलांचे कपडे आता आपण इथं आईस्क्रीम बघू शकता इथे प्राईज आहे 5 दिरमला आणि पप्पाने 3 दिरमला आणि समोसा आहे 1.5 दिरमला आणि इथे 33 रुपयाला समोसा आला ठीक आहे घेऊ आपण एक खाऊन तर बघू तर इथं बघा इथे सगळ्या भाजीपाला फ्रूट वगैरे 11 दिरमला अननस आहे पण बघू शकताय सगळं मार्केट बघू शकताय हे मॉलमध्येच आहे आपल्या भाजी मंडई कुठं लागत नाही त्यामुळे भाजी मंडईला जाण्यासाठी
सगळं इथं जे आहे ते इथं एकाच मॉलमध्ये मिळते. कांद्याचे पात, पुदिना, पालक, कोथिंबीर, ते बीटे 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 ते शापू कोथिंबीर कोथिंबीर सेमच आहे. ही भाजी कुठली आहे? पोकळाची भाजी. ही देठाची भाजी, ही लाल देठाची भाजी, मेथी, पालक बघा, पालक, मुळा. मित्रांनो, आपल्याकडे लसूण वगैरे सोलायला लागतो. इथं सोललेलं लसूण आहे पॅकेज पॅक, आणि बाकीचं काय तसंच. हे बघा, मशरूम आहे, छोटे मशरूम. आणि महत्त्वाचं सांगू का, हे मिरच्या बघा, लाल मिरच्याचं पॅकेट आहे, $6 आहे. हिरव्या मिरच्याचं डॉलरला $6 आहे. हे पावट्याचे शेंगा आहे, हे 8 फरसबीचे शेंगा आहे. ते आपण बघा, हे आलं बघू शकताय. आणि हे छोट्या कोन, स्वीट कोन, कोबी बघा, अर्धाच कोबी. ही गाजर, काकडी. आपण आपल्याकडे कांदा बघतो, हा व्हाईट कांदा आहे. आणि हा लाल कांदा बघा, इतका मोठा आहे, एका हातात बसत नाही, एवढा कांदा आहे. असला कांदा आहे का आपल्याकडे? नाही ना. आता वेगळाच कांदा आहे बघ रे. चार प्रकारचे कांदे, चार प्रकारचे. हा जरा आपल्यासारखा वाटतो, आपल्यासारखा आहे. हे लाल कांदा आहे, हा पांढरा कांदा आहे, आणि हा वेगळा. आणि हा किती प्रकारचे कांदे तुझ्या आवडतीच्या गोष्टी म्हणजे महिलांच्या. आता एक कारलं बघ, दोडका. हां, दोडका. मग तुला सांगू महत्त्वाचं म्हणजे, इथं काहीच पिकत नाही, सगळं इम्पोर्ट आहे. इम्पोर्ट केलं होतं, आलंय. वांगे बघ, वांगे, वांगे पण वेगळी. हां, वांगे शेवगा. कांदा बघ, काय कुठला कांदा आहे? लसूण सारखा. हां, काकडी. मुळा बघ, बघ आता मुळा. नाही ना, दुधी भोपळा जो आपण कधीच खात नाही, तोही तुम्ही खायला. गोल भोपळा बघायला. काय म्हणतो याला? डांगरी भोपळा. डांगरी भोपळा, डांगरी भोपळा या. एवढा जाड भोपळा आहे, तर तो एवढा कवळा आहे ना, असं वाटत पण नाही. तो जाड पॅकिंग केलेली वांगी आहे. त्या क्रीम दुधाची नाही ना, मेवणे स्वस्त दुधाची क्रीम आहे. क्रीम चीज, क्रीम चीज आहे. इथं बघू शकता मॅग्नम, जे आपल्याकडं ₹100 आहे. इथे ती आलमोडची 10 dirhams आहे, म्हणजे ₹230 आहे. जी आपल्याकडं ₹100 आहे, ती ₹230 आहे. ती 230 आलमोडच्या सगळ्या चॉकलेट. आणि जो आपण साधा कोन घेतो, जो आपण ₹30 घेतो, ₹30 बटर कोच, तो इथं 8 dirhams आहे. 8 dirhams आहे, 8 × 2 = 16, ₹160 भरपूर महाग आहे. म्हणजे डबलनी फरक आहे या आईस्क्रीममध्ये. याच्यामध्ये टिब्बल 54 फरक आहे. आपल्याकडे जी वस्तू 25 आहे, आपल्याकडे जी वस्तू 25 आहे, ती वस्तू इथे ₹160 आहे. 25 फोन. आपण मॅग्नमची आईस्क्रीम खातो, ती 10 rupees आहे, 10 dirhams आहे. आणि ही बघा,
की 34 दिरमला आहे, तर हे कसे असून आईस्क्रीम विचार करू शकताय? हे सगळे 34 दिरमवाले आहे, 600 रुपयाला काय? हा दूध दही दूध हे सगळं पॅकिंग मध्ये, हे बघ पॅकेट मध्ये कॅन किती भारीतले दुधाच. अंड्यामध्ये पण बघा किती प्रकार आहेत. हे ब्राऊन अंडी आहे, हे व्हाईट, जसे आपले गावरण म्हणतो आपण, गावरण आणि विलायती, तशाच प्रकारचे अंडे आहे. पण वेगवेगळ्या कंपन्यांचे अंडे आहे, प्रत्येकाचं ब्रँडिंग वेगळं आहे अंड्यांचं. आणि मॉलमध्येच तुम्हाला फिश मार्केट बघायला भेटतं आहे. हे झिंगा 40 धीरम, साधारण तेवढंच आहे, 800-850 रुपये किलो, जे आपल्याकडे आहे तसं 26 असं बघा. आता मासे पण आहे, मासे हे बघा, मासे 8 दिरम, 12 दिरम, 11 दिरम असे वेगवेगळे आहे. तर हे दिरम बघू शकता वरती माशाचे प्रकार, आणि एका खाली तुम्हाला असे मासे बघायला भेटतात. सुरमई आहे 11 दिरमला, सुरमई, हे सगळे सुरमई, छोटी सुरमई, मोठी सुरमई, हे आपले नॉर्मल मासे. हो पापलेट नाही आहे, पापलेट नाही, पापलेट नाही आहे. सगळे डीप फ्रीज करून ठेवले ते मासे, जाणून तुम्हाला वजन करायचं पाहिजे, तो मासा घ्यायचा आहे ते तुम्हाला कटिंग करून लगेच देतात. माशांचं शॉप मस्त आहे, हायजेनिक आहे सगळं. हे बघा त्याची काटं काढून फक्त वरच जो मऊमऊ वाघ आहे तो विकायला आहे फक्त मासे. आणि इकडं आपण म्हणतो ना बोंबील, बोंबील सुकट, ते सुद्धा हे छोटे मासे पण आहे, हे सुकट आहे, हे 5 दिरमला आहे, हे वाकड, याचे रेट बघ ना, 150 रुपयाचे एवढे, 150 रुपयाचे हे सुकट आहे 5 दिरमला, 80 रुपयाचे. हा आणि हे बोंबील, बोंबिले खारा मासा, छोटे खारे मासे, ते पण 5 दिरमला आहे. हे सगळं तेच, त्याचा राख आहे हा सगळा. इकडे बघा इथं मोठे सुरमई, मोठे सुरमई, इथं बघा हा माशाला हात लावायचा असं तर तुम्हाला असं प्लास्टिकची हँग ग्लोव्ह घालायला लागतात, तर तुम्ही माशाला हात लावू शकता. आणि इकडं काय कबाब, इथं तुम्हाला तंदूर भाजताना दिसते. आणि इकडं जे आहे ते मी तुम्हाला सांगू शकणार नाही, तुम्हाला माहिती आहे ते कशाचं मटण आहे, तर ह्याचं काय मी तुम्हाला सांगणार नाही आहे. इकडं ते खाल्लं जातं, आपल्याकडे ते बॅन आहे. वॉशिंग मशीन बघू शकता, 1000 दिरमला आहे, 23000 आहे वॉशिंग मशीन, आहे 730 आहे, आणि ही आहे 849 रुपये, 749. हा सगळा इलेक्ट्रिक एरिया आहे, तुम्हाला इथं इलेक्ट्रॉनिक वस्तू बघायला भेटेल, शेगडी वगैरे बघू शकतात 155. शेगडी पण आहे, ओम आहे, सगळं म्हणजे भुज कलेवाचं चित्र आहे ब्रँडवरती. सोनाशी जे आपण नॉर्मल ब्रँड आपल्याकडे बघतो
जे इंटरनॅशनल ब्रँड आहे त्याने इथं आपल्याला बघायला भेटत नाही आहे. हेच होतं बघा एम पी ए वलसे मार्क असलेच ब्रँड आहे. आणि आता सुटकेस एकंदरीत विचार केला तर आपल्याला असं लक्षात येईल इथं ज्या वस्तू आहे त्या नक्कीच भारतापेक्षा महाग आहे. आणि जसं आपल्याला ब्रँड लागतो तसे ब्रँड तुम्हाला इथं बघायला भेटत नाही आहे. मोबाईल वगैरे हेच कमी आहे, बाकीच्या तर वस्तू तुम्हाला तर सेमच वाटतं. ते सेम म्हणण्यापेक्षा त्यापेक्षा जास्तच आहे, म्हणजे आपल्याकडे जे प्राईज आहे त्याच्यापेक्षा जास्त प्राईज याचे. तुम्हाला मी 2-3 उदाहरणं दाखवली चॉकलेट बिकलेटची. जे चॉकलेट 100 आहे ते 260 रुपयाला आहे, म्हणजे भरपूर फरक आहे, बऱ्यापैकी निम्म्यापेक्षा जास्त फरक तुम्हाला इथं किमतीमध्ये दिसायला बघायला भेटतो. तर आता आपण मधल्या पॅसेजला आलो, त्या पॅसेजमध्ये बघू शकताय लहान मुलांचे कपडे पण आहे इथं. हे बघा 24 550-600 रुपयाला हा शर्ट छोट्या लहान मुलांचा. हे छोट्या लहान मुलांची सगळे कपडे आहेत. आणि इथं जी आपण जर हे कपडा बघितला तर हा डी मार्टमध्ये तुम्हाला 100 रुपयाला भेटणार आहे. काय गं सुषमा, हे जे कपडे आहे हे डी मार्टमध्ये 100-100 रुपयाला भेटतात छोट्या मुलांचे, म्हणजे ज्या ह्या क्वालिटीची. हे बघ सिंगल शर्ट भेटतो इथं, पॅन्ट आणि शर्ट कोणी एकत्र आहे का? पॅन्ट आणि शर्ट. हा हा बरोबर काय पॅन्ट त्याच्या बरोबर आहे. तर आपण बऱ्यापैकी सगळंच मॉल फिरून झालेलं आहे, जरा झटपट तुम्हाला दाखवलं आहे आणि आता बाहेर पडायचं. तर चला मित्रांनो, छोटीशी तुम्हाला टूर दिली इकडल्या मॉलची. जर ही मॉलचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, दुबईला आल्यात की तुम्ही असे मॉल तुम्ही बघू शकताय. अनेक मॉल आहे, म्हणजे दुबई ही मॉलचीच आहे. एक मोठ्या मॉलपासून ते एक सर्वसामान्य मॉलपर्यंत अनेक वेगवेगळ्या व्हरायटीज आहे मॉलच्या. तुम्हाला जसं आत्ता बघायला भेटलं 1-10 डिरमपर्यंतच्या वस्तूचा मॉल, तसं अनेक मॉल तुम्हाला इथं पाहायला भेटेल. चला भेटूया मित्रांनो अशाच पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत अरे हां, जाता तुम्हाला सांगायचं की आपल्या सगळ्या जेवढ्या दुबईच्या व्हिडिओ जेवढ्या व्हिडिओला पाहायला विसरू नका. सगळे व्हिडिओ तुम्हाला या व्हिडिओच्या खाली लिंक दिलेली आहे, सगळ्या लिंकवरच्या व्हिडिओ जाऊन त्या पाहू शकता. बाय बाय.